वैभव तो असं जा बाद झालं तेवढं खांबापर्यंत एक बदल खांबापर्यंत एक बदल थोडंसं नीट येत नाही पण ते दिसलं तरी पाहिजे. तुमचे चेहरा घेऊ का मग? अरे नहीं बाबा नहीं देना है बाइट. आप उधर जाओ ना भाई, बाहर से बाइट देने के लिए नहीं आपका ऐक ना वैभव तो असं जा बाद झालं तेवढं खांबापर्यंत एक बदल खांबापर्यंत एक बदल बाजूला थोडंसं नीट येत नाही पण ते दिसलं तरी पाहिजे. तुमचे चेहरा घेऊ का मग? अरे नहीं बाबा नहीं देना है बाइट. आप उधर जाओ ना भाई, बाहर से बाइट देने के लिए नहीं आपका